नमस्कार मित्रो, मी डॉक्टर विकास मस्कर डोमेस्टिक रोज ग्रोइंग या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आज आपण फार एक महत्वाचा मुद्दा डिस्कस करणार आहोत. हाऊ टू सिलेक्ट ए प्लांट. हे गुलाबाचं झाड निवडताना काय काय काळजी घ्यावी, कुठले कुठले विचारांचा आपण लक्षात घ्यायला पाहिजे हे आपण विचार करणार. एक तर मित्र असं होतं की जर का गुलाबाचं झाड आपण घेताना व्यवस्थित जर का काळजी घेतली तर आपला पुढचा प्रवास जो आहे तो खूप सुखकर होतो. त्या गुलाबाचं झाड विकत घेताना काळजी घेणं हे अत्यंत महत्वाचं. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या मित्राकडे जातो किंवा अशा एखाद्या बागेत जातो. आणखी बागेत गेल्यानंतर आपल्याला एखादं फूल आवडतं आणि समजा आपल्याला पिवळ्या रंगाचं फूल आवडलं तर आपण काय करतो की नर्सरीत जातो आणि पिवळ्या रंगाचं फूल असलेलं झाड आपण विकत घेतो. आपल्या मनात असतं ते इथे बघितलेलं फूल किंवा एखाद्या प्रदर्शनात बघितलेलं फूल आणि आपल्या घरात येतं ते टोटली वेगळं फूल. कारण जे फूल आपल्याला आवडलेलं असतं त्याची व्हरायटी आणि तुम्ही विकत आणलेल्या झाडाची व्हरायटी ही कदाचित वेगळी असते. त्यामुळे एखादं जर का तुम्हाला फूल जर का आवडलं तर हे लक्षात घ्या की त्या फुलाची व्हरायटी तुम्ही लिहून घ्या आणि तुमच्या नर्सरी वाल्याला सांगा की मी 10 दिवस थांबायला तयार आहे, 15 दिवस थांबायला तयार आहे, पण मला माझ्या आवडीचं म्हणजे हीच मला व्हरायटी मला पाहिजे. म्हणजे तुम्हाला आवडलेलं फूल तुमच्या घरात येईल आणि तुम्ही उत्साहित व्हाल. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला एक लक्षात घ्यायचं की स्टँडर्ड नर्सरीतूनच तुम्ही फुलं झाडं विकत घ्या. हातगाडीवरून वगैरे घ्यायचा प्रयत्न केला तर तुम्हाला व्हरायटी, नेम्ड व्हरायटी वगैरे असं मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. याचा पुढचा मुद्दा, एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आपण गुलाब कशासाठी लावणार आहोत हे आपल्याला नक्की माहिती पाहिजे. जर का आपण गुलाब नुसत्या आनंदासाठी लावणार आहोत, निव्वळ आपण गुलाब लावणार आहोत, आणखीन ते झाड घरात वाढेल, आणखीन ती फुलं आपण बघून त्याचा आनंद घेणार, ओके फाईन, मग आपण त्या व्हरायटी आपण सिलेक्ट केलेल्या चांगल्या. जर का आपल्याला सुवास आवडत असेल तर आपल्याला सुगंधी व्हरायटी घ्यायला पाहिजे. जर का आपल्याला जर का अशी काही हेज वगैरे करायची असेल घरात तर आपल्याला त्या दृष्टीने आपल्याला झाडं विकत घ्यायला लागतात. आणि जर का आपल्याला काही असं ग्राउंड कव्हर वगैरे करायचं असेल तर हल्ली ग्राउंड कव्हर वगैरे करणारी सुद्धा व्हरायटीज अवेलेबल आहेत. आपल्याला एखादं छानपैकी क्लाइंबर लावायचं असेल तर आता क्लाइंबर जे अवेलेबल आहेत ते 30-30, 40-40 फूट सुद्धा वाढतात. म्हणजे इव्हन सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअर पर्यंत सुद्धा तुमची सोसायटी असेल तरी तिथपर्यंत वाढणारे क्लाइंबर्स आता अवेलेबल आहेत. तुम्हाला जर का एखादा क्लाइंबर घेतला, आणखीन तुमचा एखादा बंगला असेल आणि त्या बंगल्यावरती चढवला, संबंध खिडकी भोवती तो क्लाइंबर फिरवला, क्लाइंबर जर का सुवासिक असेल तर किती छान, तुम्हाला संबंध दिवसभर त्याच्या वाऱ्याचे झुळके पडून येणारा जो सुवास संबंध तुमच्या घरात पसरत राहील. या दृष्टीने जर का तुम्हाला कॉम्पिटिशनसाठी जर का गुलाब घ्यायचे असेल नक्की घ्या. कारण कॉम्पिटिशन उतरल्यानंतर जी बक्षिसं मिळतात आणि त्याचा आनंद मिळतो तो एक वेगळाच आनंद असतो. मग आपल्याला कॉम्पिटिशन स्पेसिफिक असेल आपल्याला गुलाब घेणं अत्यंत महत्वाचं होतं. काय मित्र, एक गंमत सांगतो म्हणजे माझ्या आयुष्यात झालेली. एक 10-15 वर्षापूर्वी माझा एक कॅनेडियन कॅप्टन इथे आला होता आणि त्याने ही बाग वगैरे बघितली आणि त्याने सांगितलं की अरे विकास, तुला माहितीये का की सरळगाव हा मुंबईला लँडिंग करताना हा टर्निंग पॉइंट आहे. आणि जर का तू एक 30-40 फुटाचा असा मोठा असं जर का गुलाबाचा असा जर काय एक चांगला क्लस्टर तयार केलं तर ते आम्हाला खालती उतरताना आम्हाला असे काही काही लँडमार्क आम्हाला लक्षात आलेले असतात. आणि जेव्हा एखाद्या वेळी जर काही कनेक्शन वगैरे चांगलं नसेल तर हे असे लँडमार्क्स आम्हाला कामाला येतात. आणखी ते आम्ही तिथे सांगितलेले असतात
की असे लँडमार्क सरळगावला टर्निंग पॉईंटचे इथे हा लँडमार्क आहे इथे. म्हणजे तुझं बाग इव्हन इंटरनॅशनल लेवलला याचा जाईल. एनिवे त्यातलं खरं खोटं मला काही कल्पना नाही. पण याही दृष्टीने म्हणजे बघण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला जर का एखादी बाग लावायची असेल, से तुम्ही जर का तुमचा एखादा बंगला असेल आणि बंगल्यातून तुम्हाला असं वाटत असेल की एखाद्या तुमच्या गॅलरीतून किंवा तुम्ही छानपैकी बसलात आणि आपल्या समोर एक छानपैकी गुलाबाची अशी असं बेड असलं पाहिजे. मग त्या दृष्टीने तुम्हाला गुलाब तुम्हाला सिलेक्ट करता येतात. त्यामुळे गुलाब का लावायचे हे आपल्या मनात एक नक्की असू दे आणि ते नक्की झाल्यानंतर मग आपण गुलाब सिलेक्ट केलेलं केव्हाही किफायतशीर ठरतं आणि ते योग्य ठरतं. गुलाबाची बाग झाल्यानंतर म्हणजे आता गुलाबाचं सिलेक्शन म्हणजे आपल्या मनात हे ठरलं की कुठल्या रंगाचं आणखीन काय काय आपण हे आणायचंय, तर बरेचसे कॅटलॉग्स ऑनलाईन अवेलेबल असतात. हे या नर्सरीचे बरेचशा सगळ्या मोठ्या नर्सरीचे कॅटलॉग्स ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहेत आणि त्या कॅटलॉगमध्ये बऱ्याचशा व्हरायटीजची मी सांगता 200-250 व्हरायटीची त्यांनी फोटोग्राफ सुद्धा दाखवले असतात आणि ते फोटोग्राफ बघून सुद्धा तुम्हाला गुलाब सिलेक्ट करणं शक्य होतं. पण उरलेले जे व्हरायटी आहेत जवळजवळ 5-6 हजार व्हरायटीची त्यांनी नुसती नावच दिलेली असतात आणि नावं आणखीन एका ओळीमध्ये तो वर्णन की या गुलाबाचा आकार सांडा किती असेल, आणखी नंतर मग तो कुठल्या रंगाचा असेल, या त्या झाडाची उंची किती असेल, अशी थोडीशीफार माहिती त्या एका ओळीत दिलेली असते आणि त्याची किंमत किती असते. आणि ही सगळ्या व्हरायटीची नावं अल्फाबेटिकली लावली असतात आणि अल्फाबेटिक लावलेल्या नावातून लाल रंगाचा सुवासिक गुलाब शोधून काढणं म्हणजे हा डेफिनेटली एक मोठा अभ्यास आहे आणि हा अभ्यास वाटतो तेवढा सोपा नाहीये सुरुवातीला. नंतर एकदा सवय झाल्यानंतर अगदी काही हरकत नाही या टाईपचं सिलेक्शन करायला. माझा प्लॅन आहे तुम्हाला जर इथे या बाबतीत जरा थोडीशी मदत करायची. पुढचा एपिसोड आपण झाड कसं सिलेक्ट करणार हा आणखीन महत्वाचा विषय आहे आणि तो झाल्यानंतर मी तुम्हाला कलर वाईज झाडांचं मी थोडीशी माहिती देणार आहे. आता तुम्ही मागं बघताय की पांढऱ्या व्हरायटीची सगळी फुलं आहेत. तर समजा तुम्हाला पांढऱ्या व्हरायटीची जर का झाडं हवी असतील तर HT व्हरायटी कुठल्या चांगल्या रिकमेंडेड आहेत, फ्लोरिबंडा कुठल्या चांगल्या रिकमेंडेड आहेत, मिनिएचर कुठल्या चांगल्या रिकमेंडेड आहेत, हे तुम्हाला जर का रेडीमेड जर का मिळालं तर तुम्हाला इनिशियल आता गुलाबाचा सीझन सुद्धा चाललाय, आणखीन झाडं मागून लावायचं योग्य हे क्लायमेट आहे. तर त्यामुळे ती माहिती तुम्हाला रेडीमेड थोडंसं मी ज्ञान देणार आहे, आणखीन जी खूप तुम्हाला उपयुक्त ठरेल. आज गुलाबाची एक वेगळी गंमत. विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यामध्ये असं म्हणतात की एकदा डिस्कशन सुरू झालं की गुलाब हा फुलांचा राजा का कमळ हे फुलांचा राजा. ब्रह्मदेवांचं मत होतं की कमळाचा जो आकार वगैरे जो आहे, आणखीन जो कमळ जास्त दिवस टिकतं वगैरे या हिशोबाने कमळ हे श्रेष्ठ फूल आहे. पण विष्णूंनी त्याला पटवून दिलं की गुलाबाचा जो विविधता आहे आणि गुलाबाचा जो सुगंध आहे तो एवढा छान आहे की त्याच्या या दोघांची जर का कम्पेअर केली तर गुलाब हा फुलांचा राजा म्हणून योग्य ठरतो. आणि त्या डिस्कशन नंतर ब्रह्मदेवानी सुद्धा मान्य केलं की गुलाब हा फुलांचा राजा हे मान्य केलं. तेव्हापासून या आख्यायिका आहेत, आणखी मला मान्य आहे, पण हे इंटरेस्टिंग आख्यायिका आहेत, त्यामुळे मी तुम्हाला जरा ही गोष्ट सांगायची वाटली. पुढच्या वेळी अत्यंत महत्वाचा विषय आपण डिस्कस करणार आहोत की गुलाबाचं झाड एक्झॅक्टली आपण कसं सिलेक्ट करणार आहोत. पुढचा एपिसोड सुद्धा मिस करू नका आणि हा एपिसोड तुम्हाला आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. पुढच्या आठवड्यात भेटूया. नमस्कार. थँक्यू.